विटा शहरात प्रथमच खवयांसाठी एक खुशखबर. खवयांसाठी हॉटेल विजयशी घेऊन येत आहे मेजवानी फुल जेवणाचे ताट अगदी अल्प दरात. व्हेज नॉन व्हेज जेवणाचा आनंद घ्या हॉटेल विजयश्री मध्ये. वेगवेगळ्या डिशेसची परवणी, मग वाट काय बघताय? चला तर मग आजच भेट द्या हॉटेल विजयश्रीला. आमची वैशिष्ट्य: फॅमिलीची स्वतंत्र सोय, पार्किंगची भव्य सोय, निसर्गरम्य वातावरण, प्रशस्त गार्डनची सोय. जेवणाचा आनंद लुटा आपल्या हॉटेल विजयश्री मध्येच. बिलवडी तसेच नदीकाठच्या लोकांचे योग्य ठिकाणी पुनर्वसन करावे अशी मागणी जिल्हाधिकारी चौधरी साहेब व मुख्य कार्यकारी अधिकारी राऊत यांच्याकडे भिलवडी पंचशील नगर येथील पूरग्रस्तांनी केली. पूरग्रस्त ठिकाणच्या नुकसान भरपाईची पाहणी करताना जिल्ह्यातील विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. 2005 नंतर सर्वात भीषण असा हा महापूर होता. यात कोट्यवधी रुपयांची हानी झाली, लोकांची घरे जनावरे वाहून गेली आहेत, शेकडो लोकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. या भागातील लोकांचे पुनर्वसन व्हावे अशी 2005 पासूनची लोकांची मागणी आहे. पूरपट्ट्यातील ब्लू लाईन झोन मधील सर्व गावांचे पुनर्वसन योग्य ठिकाणी व्हावे, ज्या ठिकाणी त्यांना उपजीविकेची साधने उपलब्ध होतील, त्याचबरोबर वाहून व मृत्युमुखी पडलेल्या जनावरांची नुकसान भरपाई मिळावी, तसेच पोल्ट्री छोटे व्यावसायिक यांनाही शासकीय मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली. जिल्हाधिकारी यांनी सगळ्या नुकसानाची पाहणी करून तात्काळ पंचनामे करून संबंधित लोकांना प्राथमिक मदत देण्याचे आदेश दिले. पूरग्रस्तांना तात्पुरत्या स्वरूपात निवारा सेंटर उभारणार असल्याचेही त्यांनी सांगितले. मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती प्रशासन पूरग्रस्तांना मदतीसाठी काम करत असल्याचेही सांगितले. यावेळी तहसीलदार पोळ, BDO रोकडे, जिल्हा परिषद सदस्य भैया वाळवेकर, सरपंच विजय चोपडे, माजी सरपंच राहुल कांबळे, ग्रामपंचायत सदस्य वैशाली रांजणे, अभिजित रांजणे, ग्रामसेवक तलाठी व पूरग्रस्त नागरिक उपस्थित होते. आता शासन याबाबत कधी निर्णय घेणार व पूरग्रस्तांना संपूर्ण मदत देणार याचीच आस लोकांना लागली आहे. विजय कांबळे, 7 स्टार न्यूज, तासगाव, भिलवडी.